नमस्कार, भारत सुपरफास्ट लाइव न्यूज चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत। आजची ठळक बातमी पाहूया। राजस्थान येथील जालोर येथे दलित विद्यार्थी इंद्रकुमार मेघवाल याच्या हत्येच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले। याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया। सध्या देशात दलितांसाठी अतिशय भयानक वातावरण निर्माण झाले असून जातीयवादी लोक दलित आदिवासी बौद्ध समाजातील अल्पसंख्याक समाजातील वर अत्याचार करीत आहे। अशाच प्रकारचं काही दिवसापूर्वी राजस्थान राज्यातील जालोर या ठिकाणी पाण्याची तहान लागली म्हणून इयत्ता 3री शिकत असलेला दलित विद्यार्थी इंद्रकुमार मेघवाल या 8 चिमुकल्याने शिक्षकांसाठी भरून ठेवलेल्या पिण्याच्या पाण्याच्या माठातून पाणी पिल्यामुळे त्या निष्पाप चिमुकल्याची जातीवादी शिक्षकाने अतिशय घृणास्पद हत्याकांड घडवले। याचा निषेध करण्यासाठी उल्हासनगर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहर अध्यक्ष शशराव वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा शहर उपाध्यक्ष उज्ज्वल महाले, सचिव हरीश कतले, उपाध्यक्ष सुरेंद्र तिडके, युवा कार्यकर्ते किशोर सोनवणे, वंचितचे प्रवक्ते सुरेश सोनवणे, तात्या बाविस्कर, तात्या केदार, वार्ड अध्यक्ष नितीन भालेराव, वार्ड उपाध्यक्ष मुकेश चौतमल यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी विविध मागण्यांचे निवेदन उल्हासनगर प्रांत कार्यालयातील अधिकारी यांना देऊन निवेदन देऊन राजस्थानातील घटनेचा निषेध केलेला आहे। या संदर्भात अधिक वृत्त पाहूया। जालोर या ठिकाणी दलित विद्यार्थी इंद्रकुमार मेघवाल त्याचं केवळ आठ वर्षाचा आहे। तो एका माठाचं पाणी पिला म्हणून स्थानिक त्या शिक्षकाने त्याच्यावर हल्ला करून तो पाणी का पिला असे त्याला धमकावत त्याला जीवे मारून टाकले व त्याचा जीव घेतला म्हणून उल्हासनगर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चोपडाकोट या ठिकाणाहून आम्ही SDOवर मोर्चा काढलेला, निषेध मोर्चा काढलेला, त्याचं आंदोलन केलेलं आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड या ठिकाणी सर्वांना पाणी खुलं व्हावं म्हणून त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि सार्वजनिक पाण्याला सार्वजनिक केलं। परंतु आजही आपण पाहत आहोत की दलितांवर या अत्याचार वाढलेले आहेत। पाण्यासाठी एक बालकाचा त्या मुलाला काय कळत असेल हो की आपण या माठातलं पाणी पिल्यामुळे आपल्याला आपला जीव जाईल असं त्या बालकाला काय कळलं असेल। परंतु या जातीवादी सरकारने आपण बघितलं असेल काल मुंबईमध्ये एका महिलेला मनसेच्या काही लोकांनी मारहाण बेदम मारहाण केली। तुम्ही कर्नाटकामध्ये एका महिलेच्या भांड शिल्लक भांडणावून त्या लोकांनी तिच्यावर बलात्कार केला आणि तिचा जीव घेतला। आज शिव धाराशिवमध्ये काल परवाचीच घटना असेल त्या ठिकाणी एका लहान मुलीवर अत्याचार झाला। या BJP सरकारनं जे देशामध्ये या सामान्य माणसावर बहुजनावर जे अत्याचार चालवले आहेत हे अत्यंत दुर्दैवी असून आम्ही वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने याचा निषेध करतो, जाहीर निषेध करतो। पाहिजे